विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। क्रॅश कोर्सला प्रचंड चांगला प्रतिसाद तुमच्याकडून मिळालेला आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद। आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला जे गेल्या वर्षी माझ्या क्रॅश कोर्समध्ये स्टुडंट होते, त्याच्या अगोदरच्या वर्षी होते, असे कितीतरी कमेंट्स मला बघायला मिळालेत की ही मुलं इतर मुलांना ज्युनियर्सना सांगतायत की तुम्ही क्रॅश कोर्स परचेस करा, सरांनी खूप छान शिकवलं, खूप छान तयारी केली। अगदी काही पालकांनी सुद्धा कमेंट केले होते गेल्या 2 व्हिडिओमध्ये, त्या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद त्यांना मानतोय, त्यांचे आभार मानतोय मी। आणि खरोखर ना या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की क्रॅश कोर्स महत्त्वाचा आहे, हा खूप इम्पॉर्टंट आहे। ओके, मुद्दा फीच आहे। हां, फीज आहे, फ्री नाही आहे, यूट्यूबवर नाही आहे, तो आपल्या ॲपवरती क्रॅश कोर्स आहे, लक्षात घ्या। मी फी क्लिअर करतो। पार्ट 1 बऱ्याच लोकांनी परचेस केलेला आहे। पार्ट 1 ची आम्ही एका ग्रुपची फी 1500 ठेवलेली आहे, दोन्ही ग्रुप असेल तर 1800। ओके, आणि हा पार्ट 1 जो आहे तो 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे। ओके, अगदी सीईटी पर्यंत तो चालूच राहणार आहे, बरोबर आहे। म्हणजे पार्ट 1 जो परचेस केला तो सीईटी पर्यंत तुम्ही बघू शकतायच। पण जेव्हा बोर्डची एक्झाम होईल किंवा जसे सिच्युएशन असेल त्यानुसार जेव्हा पार्ट 2 लॉन्च होईल तेव्हा तुम्हाला एका ग्रुपची फी असेल तर ती 1800 असेल आणि दोन्ही ग्रुप असेल तरी 1800 ठेवले आम्ही। ओके, म्हणजे थोडक्यात 3300 3600 या रेंजमध्ये टोटल फी राहणार आहे। पण पार्ट 2 हा अप टू सीईटी चालणारच आहे, पूर्ण सिलेबस कव्हर होतो, ग्रुप टेस्ट, मॉक टेस्ट या सगळ्या सुरूच राहतात सीईटी होईपर्यंत। मध्ये शिकवून झाला, कोर्स फिनिश झाला असं नाही आहे। ओके, तुमच्या लक्षात आलं। म्हणजे फीचा मुद्दा एक क्लिअर करतोय मी की 1 महिना झाला की हा कोर्स बंद, लगेच दुसरा कोर्स असं नाही, हा तर सुरू राहणारच आहे, पण हा घ्यावा लागणार आहे तुम्हाला तो पण, ठीक आहे। मग टोटल फी ही 3000च्या रेंजमध्ये राहणार आहे। मग हा डाऊट क्लिअर केला। आता मेन म्हणजे काय की क्रॅश कोर्स गरजेचा का आहे, एक शिस्त लागणार आहे। पहाटेच आम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहे, रोज एकच टॉपिक होणार आहे। तो व्हिडिओ तुम्ही बघितला की तुम्ही त्यातल्या सगळ्या कन्सेप्ट आणि फॉर्म्युले आम्ही फिजिक्स मधले क्लिअर करणार आहे। ओके, डेरिवेशन घ्यायची गरज नाही आहे। ओके, मग फॉर्म्युला एकदा क्लिअर झाला की तो क्लिअर करत असतानाच आम्ही सांगणार आहे की त्याच्यावरती कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात। ओके, पण तो लेक्चर बघितल्यानंतर की तुम्हाला जेव्हा डीपीपी प्रोव्हाइड केली जाणार आहे, त्यात 50-60 टॉपिकनुसार प्रश्न असणार आहेत, लक्षात घ्या। छोटा टॉपिक असेल तर कमी प्रश्न येतील, पण PYQs असणार आहेत। बाकी काही करायची गरज लागणार नाही आहे। व्हिडिओ व्यवस्थित बघायचा, त्या नोट्स काढायच्या। ओके, जेव्हा डीपीपी असेल, जेव्हा डीपीपी तुम्हाला मिळणार ना तेव्हाच डाऊट सॉल्व्हिंग सेशन स्टार्ट होणार। सध्या आमच्या मनात आहे 10 ते 1, ओके, आणि संध्याकाळी 5:30 ते 8 2 सेशन्स ठेवतोय आम्ही डाऊट सॉल्व्हिंगसाठी, कारण टाइम फ्लेक्झिबल ठेवावा लागतोय, कारण काहींचे कॉलेज, प्रॅक्टिकल्स, एक्स्ट्रा क्लासेस वगैरे असणारच आहेत, तेव्हा 2-2 सेशन्स आम्ही ठेवतोय। डाऊट सॉल्व्हिंगमध्ये काय होणार की तुम्हाला जी आम्ही डीपीपी प्रोव्हाइड केली त्यातले डाऊट तुम्ही विचारणार, तुमचा डाऊट तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला विचारणार, क्वेश्चन नंबर जो काय असेल ते लगेच तुम्हाला विदिन मिनिट 2 मिनिट आम्ही आन्सर प्रोव्हाइड करणार आहे। ओके, म्हणजे होतं काय बघा की एक व्हॉइस मेसेज पण असणार आहे। पर्सनली फोन कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही, पण व्हॉइस मेसेज लगेच करू शकतोय। तो प्रॉब्लेममध्ये कुठली स्टेप इम्पॉर्टंट आहे, तो कसा सॉल्व्ह केला हे सगळं तुम्हाला कळणार आहे, आणि तो आनंद वेगळाच असतो, लक्षात घ्या। डाऊट आलाय आणि विदिन मिनिट 2 मिनिट तो क्लिअर झालाय, हे ना अभ्यासाची एक आवड निर्माण होते। म्हणजे गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगतो की कितीतरी मुलं अशी होती की त्यांचे खूप सोपे सोपे डाऊट्स यायचे। ओके, पण त्याच मुलांना जेव्हा 98-99% आला आम्ही स्कोअर बघितलाय ना, तेव्हा ते लक्षात आलं माझ्या सुद्धा की ते डाऊट्स विचारत होते मुलं, पण ते वर्थ होतं। कधी कधी वाटायचं नाही एवढा सोपा डाऊट, पण नाही, ते क्लिअर होत होतं त्या मुलांचा, त्यामुळे आपोआप रिझल्टमध्ये आम्हाला त्याचा रिझल्ट दिसलेला आहे त्या मुलांचा। ओके, म्हणजे तुमच्या लक्षात आलं। आता डाऊट सॉल्व्हिंग मी आत्ताच तुम्हाला सांगितलं ना की लाईव्ह झूम वगैरे मला बिलकुल आवडत नाहीये। आपण ते व्हॉट्सअपवरती घेणार आहे, तुमचा मेसेज आम्हाला येणार आहे, तुमचे नंबर आमच्याकडे सेव्ह असणार आहेत, तुम्हाला वेगळे नंबर प्रोव्हाइड केले जाणार आहेत, लक्षात घ्या। आणि त्यामुळे काय होणार लक्षात घ्या की डाऊट सॉल्व्हिंग हे परफेक्ट होणार आहे, झालंय। गेल्या 2 क्रॅश कोर्सचा आमच्याकडे अनुभव आहेच सीईटीचा, लक्षात घ्या। आता होतं काय बघा, टेस्ट आपलं ॲप आहेच ना, ॲपवरतीच टेस्ट होणार आहे, टेस्टचं रेकॉर्ड तुमच्याकडे राहणार आहे। आता सांगतो, लक्षात घ्या बघा की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, ठीक आहे, PCM ग्रुपचा फक्त विचार करू तात्पुरतं। 11चे टॉपिक, 12चे टॉपिक, पर टॉपिक एक टेस्ट होणार, म्हणजे ऑलमोस्ट 70 ते 80 टेस्ट होणार आहेत। किती सांगा, 70 ते 80 टेस्ट होणार पर टॉपिक। 2-2, 3-3 टॉपिकच्या ग्रुप टेस्ट होणार। पुन्हा सेमिस्टर म्हणजे अर्ध्या सेमिस्टर म्हणजे अर्ध्या टॉपिकच्या टेस्ट होणार म्हणूया आपण, अर्ध्या सिलेबसच्या म्हणूया आपण। त्याच्यानंतर फुल लेंथ होणार, म्हणजे जवळजवळ 120+ टेस्ट होत आहेत, आणि या सगळ्या टेस्ट ॲपवरती असणार आहेत। तुम्हाला फायनल रिव्हिजन मध्ये फक्त टेस्टच बघायचे आहेत। ओके, इथे टेस्ट झाल्यानंतर कुठले प्रश्न चुकले आपले, कुठले बरोबर होते, कुठल्याला जास्त वेळ लागला, कुठल्या प्रश्नाला किती वेळ लागतो हे पण समजतंय ना। लास्ट इयर मी बघितलं जेव्हा मुलांचे पेपर मी अनालिसिस करायचो ना, काही मुलांना एकेका प्रश्नाला 8-8, 9-9 मिनिटं वेळ लागला, बघितलं मी। हां, मग त्यावेळेस त्या मुलांना मी सजेस्ट केलं की स्किप करा प्रश्न येत नसेल तर, मग या टेस्टमुळे आपली स्ट्रॅटेजी पण फायनली चांगली होणार आहे। आलं का लक्षात तुमच्या? मग क्रॅश कोर्स हा महत्त्वाचा आहेच,
आता कसला विचार करताय तुम्ही? फीज नथिंग आहे, खूप कमी ठेवलेली आहे आम्ही, पण त्या तुलनेत कष्ट पण प्रचंड आहे. गेल्या वर्षीचा क्रॅश कोर्स आय थिंक 5-6 महिने चालला होता, लक्षात घ्या, एवढ्याच फीमध्ये. यावर्षी कसं आहे बघा, मी खरोखर आताची कंडिशन जर आपण बघितली तर लगेच कधीही लॉकडाऊन लागू शकते अशी कंडिशन आहे. ओके, म्हणजे 2020 काय घ्या, 21 काय घ्या, 22 मध्ये पण अगदी सेम परिस्थिती परत निर्माण होते, तुम्ही बघता येते. पण तिकडे मी दुर्लक्ष करतोय, आपला अभ्यास आपण करत राहायचा आहे आणि त्यावेळेस क्रॅश कोर्स हा महत्त्वाचा ठरणारच आहे. व्हिडिओ लेक्चर मिळाले आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकही टेस्ट स्किप नाही करायची, एकही लेक्चर स्किप नाही करायचं. तुम्हाला डेली CET होईपर्यंत आम्ही तुम्हाला एंगेज ठेवणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा टेस्ट होतात ना त्याच्या आम्ही सोल्युशनचे DPP प्रोव्हाइड करतो, रिटर्न सोल्युशन्स म्हणूया आपण. काही ठिकाणी आम्ही तुम्हाला व्हिडिओ पण प्रोव्हाइड करू. ओके, म्हणजे तुम्हाला प्रत्येकाचाच व्हिडिओ मिळतील असं नाही, पण सोल्युशन मिळणार आहे, लक्षात घ्या, ते महत्त्वाचं आहे. ओके, आणि भरमसाठ टेस्ट घेण्यापेक्षा टॉपिक वाईज ग्रुप टेस्ट असं आम्ही घेणार आहे आणि ते प्रॉपर प्लॅन असणार आहे. ओके, आणि त्यामुळे यश मिळणार आहेच, लक्षात घ्या. ओके, मग आम्ही नंबर जे प्रोव्हाइड केले डिस्क्रिप्शनमध्ये देतो मी. प्रत्येकाचे डाऊट्स तरी तसे कॉमन डाऊट होते, मी इथे क्लिअर केलेत, लक्षात घ्या. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, हिंदीमध्ये मला ते पॉसिबल होत नाही. एका मुलाचं कॉमेंट होतं की प्लीज हिंदी आणि इंग्लिशमध्ये घ्या. मी त्यात कम्फर्टेबल नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे मला जेवढं फ्लुएंटली मराठी हिंदी मला जमणार नाही म्हणून ते हिंदीत घेत नाही आहे. बाकी हिंदीविषयी राग आहे असं बिलकुल नाही आहे, लक्षात घ्या. पण तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे ते. मेन मुद्दा काय बघा, की काही डाऊट्स असतील अजून तरी मला कॉमेंटमध्ये कळवा. पण कोर्स 10 तारखेपर्यंत तुम्ही परचेस करू शकता, त्याच्यानंतर कोर्स स्टार्ट होणार आहे. ओके, एकही लेक्चर स्किप करून चालणार नाही आहे. ओके, मग आता तुमचे डाऊट्स क्लिअर झाले असतील, फी विषयी डाऊट सॉल्विंग सगळं तुमच्या लक्षात आलं असेल, तर तुम्ही प्ले स्टोरवरून सह्याद्री ट्युटोरियल हे ॲप डाउनलोड करा आणि तिथूनच तुम्ही कोर्स परचेस करू शकता. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद.